उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आंबेगाव नंबर 1 ही एक उपक्रमशील व शैक्षणिकदृष्ट्या प्रगत असलेली शाळा असून या शाळेची पटसंख्या ही नेहमी 80 ते 90च्या दरम्यान असते। पण गेली 3 ते 4 वर्षे या शाळेत एकच पदवीधर शिक्षक कार्यरत होते। यावर्षी झालेल्या जिल्हांतर्गत ऑनलाईन बदल्यांमध्ये 2 पदवीधर शिक्षक शाळेत हजर झाले, त्यामुळे गावात चैतन्याचे वातावरण निर्माण झालं होतं। पण शिक्षक विभागाने शाळेच्या पहिल्याच दिवशी शाळेतील शिक्षिका रसिका नाईक या पदवीधर शिक्षिकेस आदेश काढून केवळ 33 पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कुणकेरी नंबर 1 येथे कामगिरीवर पाठवले। 20 दिवस तात्पुरत्या कालावधीसाठी नियुक्ती केली होती, मात्र 1 महिना पूर्ण झाला तरी आंबेगाव शाळा नंबर 1 येथील शिक्षिकेस अद्याप पुन्हा न पाठवलं असल्यानं आज पालक व ग्रामस्थांनी शाळा बंद करून मुलांना अंगणात बसवलं। आमच्या शाळेला 2 पदवीधर शिक्षक मंजूर होते, त्यापैकी एक शिक्षक हजर झाला, एक शिक्षक बदलीसाठी त्यांनी कुणकेरी शाळेत पाठवलं होतं। आम्ही त्यांना मदत म्हणून 20 दिवसासाठी शिक्षक दिलेलं होतं। 20 दिवस झाले, 20 दिवसानंतर शिक्षक आमच्याकडे हजर न झाल्यामुळे 19 तारीखला आम्ही पत्रव्यवहार केला की आम्हाला शिक्षक आम्हाला परत पाहिजे होता। 21 तारीख पण त्यांना मुदत दिली होती। 21 तारीखला शिक्षक हजर न झाल्यामुळे आम्ही हा आंदोलनाचा इशारा पवित्रा घेतला आणि आजपर्यंत शिक्षक आमच्याकडे हजर झालं नसल्यानं आज आम्ही ते आंदोलन करत आहोत। पत्र वगैरे दिलं आम्ही पंचायत समितीमध्ये दिलेलं आहे, बशीना दिलेलं आहे, बीडीओना दिलेलं आहे पत्र। त्यांचं काय उत्तर आलं? त्यांचं उत्तर त्यांनी बीडीओने सांगितलं की तुम्हाला तुमचा पट जास्त असल्याकारणे तुमचा विचार केला जाईल आणि गशीबाई तर पत्र घ्यायला तयार नाही। तरी पण आम्ही ते पोस्टात ह्याच्या टपालमध्ये दिलं आणि आलो। समजा तुम्हाला काय उत्तर नाही दिलं तर तुमची पुढची भूमिका काय असेल? आंदोलन चालू ठेवणार। किती दिवस? बेमुदत आंदोलन जोपर्यंत देत नाही शिक्षक तोपर्यंत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।